नमस्कार मित्रांनो, मी सर्वांचे आपल्या मराठी कम्प्युटर नॉलेज या यूट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहोत। आज आपण कम्प्युटर शटडाऊन करायच्या विविध पद्धती बघणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरू। सर्वात प्रथम आपण कम्प्युटर ट्रॅडिशनल मेथडने शटडाऊन करायचे शिकूया। त्यासाठी आपल्या कम्प्युटरच्या स्टार्ट बटनावर क्लिक करावे। स्टार्ट बटनावर क्लिक केल्यास आपल्याला पॉवर हे बटन दिसते। यावर परत क्लिक केल्यास आपल्याला अशी विंडो पॉपअप होते। त्यामध्ये शटडाऊन हे बटन असते। यावर क्लिक केल्यास आपलं कम्प्युटर शटडाऊन होते। ही झाली ट्रॅडिशनल मेथड। आता आपण कीबोर्डच्या सहाय्याने शॉर्टकट मेथड बघू। कीबोर्डमध्ये तुम्ही जर अल्टर व F4 प्रेस केल्यास अशी विंडो पॉपअप होते। यामध्ये आपण शटडाऊन या बटनावर क्लिक केल्यास व ओके केल्यास आपलं कम्प्युटर शटडाऊन होते। त्यानंतर आपण अजून एक मेथड बघू। त्यामध्ये आपल्याला कीबोर्डच्या सहाय्याने कंट्रोल अल्टर व डिलीट बटन प्रेस करावे। या बटनांचा कॉम्बिनेशन कीचा यूज केल्यास आपल्याला शटडाऊनचं ऑप्शन दिसते। इकडे क्लिक केल्यास आपले कम्प्युटर पॉवर बटनावर क्लिक केल्यास आपले कम्प्युटर शटडाऊन होते। या झाल्या काही कीबोर्डच्या सहाय्याने बंद करायच्या पद्धती। आता आपण एक शॉर्टकट मेथड बघूया। त्यासाठी आपण माऊसच्या राईट बटनवर क्लिक केल्यास आपल्याला न्यू ऑप्शन दिसते। न्यू ऑप्शन मध्ये केल्यास शॉर्टकट हे ऑप्शन दिसते। यावर क्लिक केल्यास अशी विंडो पॉपअप होते। त्यामध्ये आपल्याला टाईप करायचं आहे स्लाइड टू शटडाऊन .exe व नेक्स्ट व फिनिश। त्यानंतर आपल्या डेस्कटॉपवर असा आयकॉन क्रिएट होतो। त्यानंतर या आयकॉनवर डबल क्लिक केल्यास अशी स्लाइडिंग विंडो आपल्याला येते। ही जर स्लाइडिंग विंडो खाली केली तर आपले कम्प्युटर शटडाऊन होते। जर आपल्याला याचा आयकॉन चेंज करायचा असेल या लोगोचा तर याच्यावर राईट क्लिक करून प्रॉपर्टीमध्ये जाऊन चेंज आयकॉन ह्या ऑप्शनवर क्लिक केल्यास ते पॉवर बटनचं सिम्बॉल दिसते। यावर ओके अप्लाय ओके बघू शकता आपण। इकडे आपलं शॉर्टकट पीसी शटडाऊन करायचं शॉर्टकट आयकॉन क्रिएट झाला आहे। त्याच्यावर क्लिक केल्यास आपला स्लाइड खाली केल्यास स्लाइड डाऊन केल्यास आपले कम्प्युटर शटडाऊन होते। या सर्व झाले कम्प्युटर शटडाऊन। धन्यवाद मित्रांनो। जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा व अशाच निरनिराळे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा।